बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. अरुंदा नदी पात्रात किरणपाणी ब्रिज जवळ अनधिकृत वाळू उपसा होत असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. यामुळे तेथील शेतकऱ्यांच्या जमिनींना धोका निर्माण झाल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी अवैध वाळू वाहतुकीच्या तक्रारींची दखल घेत नुकताच सर्जिकल स्ट्राईक करत एका रात्रीत 15 वाहनांवरती कारवाई केलेली असतानाच सावंतवाडीतील अरुंदा येथे रात्रीच्या अंधारात वाळू माफियांकडून उपसा सुरू आहे. 24 तास आधी झालेल्या सर्जिकल स्ट्राईकमुळे अवैध वाळू उपसाला आळा बसणं आवश्यक असताना अरुंदा नदी पात्रात अनधिकृत वाळू उपसा होत असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिलं आहे.